घर नवी मुंबईहून आलेले आहेत आणि लेखनाच्या क्षेत्रात नवोदित म्हणून आता त्यांनी पाऊल टाकलेलं आहे. खूप खूप शुभेच्छा. लिखाणाचा त्यांचा अनुभव मर्यादित जरी असला तरी सर्जनशीलतेची ओढ त्यांना सतत प्रेरणा देत असते. शब्दांमधनं भावना व्यक्त करण्याचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न अतिशय उल्लेखनीय आहे. भविष्यात सातत्यपूर्ण अभ्यास आणि लेखनातनं त्या स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करतील अशी आम्हाला आशा आहे. आपली स्वरचित कविता सादर. माझ्या कवितेचं नाव आहे ओला दुष्काळ. काळं आभाळ ओसंडून वाहतं, काळं आभाळ ओसंडून वाहतं, बांधही जलसमाधीस्थ झाली. काळं आभाळ ओसंडून वाहतं, बांधही जलसमाधीस्थ झाले. बळीराजा आभाळाकडे पाहत नाही, बळीराजा आभाळाकडे पाहत नाही, वाट पाहणं चातकाचं मौनात गेलं. दैना शेतीची झाली अतिवृष्टी, दैना शेतीची झाली अतिवृष्टी, वयोवृद्ध सूर जसा. दैना शेतीची झाली अतिवृष्टी, वयोवृद्ध सूर जसा. कर्जमाफी नाही भाव मालाला कवडी मोल, दैव जाणिले कुणी अवकाळी पूर असा. कृषी धन सर्वस्व पाण्यात गेले, हंगाम येण्याआधी सरला. कृषी धन सर्वस्व पाण्यात गेले, हंगाम येण्याआधी सरला. सृजनासाठी धरणी उभी निराधार, सृजनासाठी धरणी उभी निराधार. सुलतानी अस्मादानी संकटांनी घाला घातला. कोरड्यात अश्रू नजरेस पडतात, ओल्यात वेदनांचे पाझर फुटतात. कोरड्यात अश्रू नजरेस पडतात, ओल्यात वेदनांचे पाझर दाटतात. नुकसानीची पाहणी मदतीचे ओघ मूलभूत हक्कांसह सर्वत्र झळकतात. मातीमोल जीवाला पर्याय उरत नाही, कर्तव्य जबाबदारी चक्रात अडकते. मातीमोल जीवाला पर्याय उरत नाही, कर्तव्य जबाबदारी चक्रात अडकते. दुसऱ्याच दिवशी पहिल्या पानावर बातमी त्याच्या अकाली निधनाची येते. दुसऱ्याच दिवशी पहिल्या पानावर बातमी त्याच्या अकाली निधनाची येते, त्याच्या अकाली निधनाची येते. धन्यवाद.